नमस्कार मित्रांनो, मी धनाजी, धनाजी एंटरप्राइजमध्ये आपलं खूप खूप स्वागत करतो। पाहू शकता आज आपल्याकडे अशा प्रकारचे 12x12 हॉटेल सगळे असेंबल करण्यासाठी आलेले आहे। आज आपण हे असेंबल म्हणजे फिटिंग करून दाखवणार आहे। या हॉटेलच्या मोठ्या शेगडीबरोबर आपल्याला अशा पद्धतीचा एक FOL येतो। नवीन जर शेगडी तुम्ही गेल्यानंतर अशा पद्धतीचे किंवा ऑनलाईन मागवल्यानंतर या शेगडीबरोबर अशा पद्धतीचा एक FOL, एक निप्पल, हा निप्पल आपल्या घरगुती शेगडीला जो असतो सेम तशाच असतो, फक्त याचा नंबर मोठा असतो। घरगुती शेगडीला आपण 58, 65, 70, 77 वापरतो। हा 85 कॅन्टिंग भट्टीला, हॉटेलच्या भट्टीला 85, 90, 100, 110, 120, 150 अशा पद्धतीचे निप्पल असतात। आज याला आपल्याबरोबर 85 नंबरचा आलेला आहे निप्पल। त्यानंतर अशा पद्धतीचा बॉक्स पॅकिंगचा ॲपेक्स कंपनीचा रेग्युलेटर आणि एक सेफ प्रो हॉटेल तार पाईप, 7 तार पाईप पाहू शकता तुम्ही। हॉटेल सेफ प्रो कंपनीची तार पाईप आली आहे। आपण याला ॲसेम्बल करणार आहे, त्यासाठी आपणाला निप्पल टाईट करण्यासाठी निप्पल पाना, टेप्लोन, एक ॲडजस्टेबल पाना आणि 2 20x22 आणि 16x17 अशा पद्धतीचं आपल्याला अवजारांची गरज आहे। सर्वप्रथम आपण FOL-मध्ये निप्पल फिटिंग करू, त्यासाठी आपण टेप्लॉनची गरज आहे आपल्याला। प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे टेप्लॉन हा गॅस लिकेजसाठी, लिकेज न होण्यासाठी अत्यंत गरजेचा आहे। त्यामुळे आपण निप्पलच्या वरती सर्वप्रथम अशा पद्धतीने टेप्लॉन लावून घेऊ आणि निप्पल FOL-मध्ये टाईट करू। फिटिंग करणं सोपं आहे पण थोडंसं काळजीपूर्वक, कारण हा हॉटेलची शेगडी हाय प्रेशर असते। यानंतर आपण जिथं पाईप लावणार आहे या ठिकाणी, त्या अटेलासुद्धा आपण टेप्लॉन लावून घेऊ। आता आपण टेप्लॉन हा बर्नरच्या पुढच्या साईडला टाईट करून घेऊ अशा पद्धतीनं। आपल्याला सिलेंडर कस्टमरला या साईडला ठेवायचं असेल तर ते तोंड उजव्या साईडला करू शकता आपण, किंवा डाव्या साईडला ठेवायचं असेल तर डाव्या साईडला करू। जशा पद्धतीनं कस्टमरला हवं आहे तशा पद्धतीनं आपण इथलं इथं असं ॲडजस्टेबल करू शकतो। आपल्या कस्टमरला डाव्या साईडला ठेवायचं आहे त्यामुळे आपण डाव्या साईडला तोंड करू आणि हा जो नट आहे तो थोडासा आपण टाईट करून घेऊ। हा नट आपण एकदम लास्टला घ्यायचा नाही किंवा एकदम पुढेही घ्यायचा नाही, थोडासा FOL-च्या मधोमध ठेवायचा आहे। आता आपण हा नट थोडासा टाईट करून घेऊ 16-17 नंबरच्या पाण्याने। त्यानंतर आपण रेग्युलेटर पाईप जॉईंट करून घेऊ अशा पद्धतीची आपली पाईप आहे, पाहू शकता तुम्ही। हा आपला रेग्युलेटर आहे। रेग्युलेटरला हे आपण टेप्लॉन लावून घेऊ। आता आपण रेग्युलेटरला पाईप फिटिंग करू। या रेग्युलेटरला पाईप फिटिंग करण्यासाठी आपल्याला 16, 17 आणि 20x22 पाण्याची गरज राहते। 16-17 हा रेग्युलेटरला आणि 20x22 हा पाईपसाठी। रेग्युलेटर टाईट करायचा आहे अशा पद्धतीने पाण्याने, परंतु तुम्हाला ज्यावेळेस वाटते की हा रेग्युलेटर टाईट झालेला आहे थोडक्यात, त्यावेळेस तुम्ही स्टॉप केलं पाहिजे। एकदम जास्त प्रमाणात जर तुम्ही फुल टाईट करण्याचा प्रयत्न जर केला तर तुमचा रेग्युलेटर किंवा रेग्युलेटरचे पाईपची जो नट असतो तो क्रॅक जातो। त्यामुळे लिमिटेड प्रमाणात, जास्तही एकदम फुल टाईट करायचा नाही। आता आपला रेग्युलेटर अशा पद्धतीने टाईट झालेला आहे।
त्यानंतर आपण एफ वनला आपण पाईप फिटिंग करून घेऊ। मी तुम्हाला लिकेज चेक सुद्धा करून दाखवणार आहे, लिकेज वगैरे आहे का ते। हाही नट टाईट करायचा आहे, मागाशी सांगितल्याप्रमाणे थोड्याशा लिमिटेड याच्यामध्ये टाईट करायचा आहे, फुल टाईट करायचा नाही। आता आपला एफ होलचा आतमधला नट ही टाईट करायचा आहे आणि एफ होलचा वरील नट हा सुद्धा थोड्याशा प्रमाणात टाईट करायचा आहे, जास्त नाही। ओके, अशा पद्धतीने आपण शेगडी ही असेंबल केलेली आहे। आता आपण टेस्ट करून बघणार आहे। टेस्ट करतानाही मी तुम्हाला सांगतो, आपण रेग्युलेटर अगोदर सिलेंडरला लावायचा, रेग्युलेटर सिलेंडर लावल्यानंतर ऑन करायचा आहे। आपण ऑन केलेलं आहे, पाहू शकता। आता हे बटन पूर्णपणे स्टॉप आहे, स्टॉप आहे तरीसुद्धा आपण असं पाईपला हात वगैरे लावून बघायचं आहे की कुठून लिकेज वगैरे आहे का, रेग्युलेटरलासुद्धा बघायचं आहे चेक लिकेज आहे का, आवाज वगैरे येतो आहे का, वास वगैरे येतो आहे का, हे सर्व चेक करायचं आहे। नंतर रेग्युलेटर बंद करायचा आहे। आता रेग्युलेटर बंद केला आहे तरीसुद्धा या पाईपमध्ये आपला थोड्याशा प्रमाणात गॅस चेकिंग पुरता वगैरे राहतो, त्यामुळे आता बंद करा आणि मग सुरुवातीला नवीन असेंबल केल्यानंतर चेक करा। कारण डायरेक्टर नवीन असताना आपण जर ऑन करून जर लिकेज चेक केलं किंवा चालू केली शेगडी आणि कुठे शेगडी लिकेज वगैरे असेल तर मोठ्या प्रमाणात जाळ वगैरे होऊ शकते किंवा धोका निर्माण होऊ शकतो। त्यामुळे सर्वात अगोदर नवीन शेगडी चेक करताना अगोदर चालू करून बंद करा, त्यावेळेस पाईपमध्ये गॅस हा शिल्लक राहतो किंवा साठतो, त्यावेळेस तुम्ही चालू करून पाहू शकता। आता आपण चालू करून पाहणार आहे। हां, पाहू शकता आपला रेग्युलेटर बंद आहे परंतु शेगडी आपली चालू आहे। आता शेगडी आपली आपोआप बंद झाली कारण रेग्युलेटर बंद आहे, याचा अर्थ याच्यामध्ये गॅस हा साठून राहतो। त्यामुळे सुरुवातीला अशा पद्धतीने चेकिंग करा, त्यानंतर तुम्ही फुल रेग्युलेटर सोडून चालू करून आता आपण तुम्ही चेकिंग करू शकता। हां, पाहू शकता तुम्ही आपली शेगडी सुरुवातीला एकदम नॉर्मल चालू आहे, कमी वगैरे चालत आहे। आता आपण फुल करून पाहू शकता आपली शेगडी एकदम व्यवस्थितरित्या फुल केल्यानंतर फुल चालत आहे किंवा कमी केल्यानंतर कमी चालत आहे। कधी कधी शेगडीला फास्ट स्पीड केल्यानंतर शेगडी ही व्यवस्थितरित्या चालत नाही, निम्मी फक्त एकदम नॉर्मल असा जाळ येतो किंवा नुसता सू असा आवाज येतो शेगडीचा आणि बंद पडते, आपलं तसं काही प्रॉब्लेम होत नाही। आणखीन एकदा तुम्ही पाहू शकता, हे काम थोडंसं रिस्की आहे, त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक करणे अत्यंत गरजेचं आहे। अशा पद्धतीने तुम्ही शेगडी हॉटेलची व्यवस्थितरित्या असेंबल करू शकता किंवा घरच्या घरी फिटिंग करू शकता। मी या शेगडीचे पुढच्या वेळेस जे काही सुट्टे स्पेअर पार्ट असतात त्यांचा मी व्हिडिओ घेऊन येणार आहे, जसं की हा सुट्टा बर्नर, वेगळी बॉडी, पाईप, एफ वॉल, निप्पल किंवा ह्या बर्नरचे खालचे नट, रेग्युलेटर किंवा याच्यामध्ये अनेक इतर स्पेअर पार्ट राहतात, त्या सर्व स्पेअर पार्टचे पुढच्या वेळेस मी एक व्हिडिओ नवीन घेऊन येणार आहे। त्या स्पेअर पार्टमध्ये व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या स्पेअर पार्टचे होलसेल रेट कितीला येतो आपल्याला किंवा आपण कस्टमरला कितीला देणार आहे ते तुम्हाला मी सर्व सांगणार आहे। तर पुढील व्हिडिओ नक्की पहा, त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा। धन्यवाद।